आवाजी स्प्रिंग ऑनियन आणि तांबडी भाजी घालून एक आंबड करता. त्या आंबड्याक मिरसांग चिंचंब 1 ग्लास तांदूळ काढला आणि 1 मुष्टी उडदा डाळ ही भाजून घालता. इथे बघ असल्या रे पुरो. आता मग तांदूळ तिंबत घालता, भाजी सकट धुवून आणि शिंदिता. उडदा डाळची के भाजीता तांबडी करून. परत उडदा डाळ अशी भाजल्या. आता उदकान तिंबत घालता. गॅस ऑफ करता. एक अर्ध घंटे तिंबायचा तांदूळ आणि उडदा डाळ. ज्याने स्प्रिंग ऑनियन शिंदून झाला. मिरसांग आणि चिंचम घालून वाटीता. मीठ घालता. वाटीला तू घालून बरसून घेता. आंबट जाल्लो काढतात. भाज्येनी स्प्रिंग ऑनियन घालून आंबड रेडी जाला. चॅनलाक अशीच सपोर्ट करायची आणि प्लीज लाईक आणि कमेंट खंडित करायची.